नमस्कार, तुम्हा सर्वांना मराठी भाषा दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शिवरायांच्या भगव्याला वंदन करून मी राऊत आंबट आज आपले प्राध्यापक बाई डॉक्टर सुज्ञा माहिमकर, शिक्षक वर्ग व माझ्या सर्व पायकन मित्र मैत्रिणींचे स्वागत करतो। आजच्या या कोविडच्या लॉकडाऊन परिस्थितीत आपण आपल्या मराठी भाषा गौरव दिवस हा ऑनलाईन मार्गाच्या पद्धतीने पार पाडणार आहोत। आता मी पहिल्या वर्षातील आपल्या शिष्या वैष्णवी घरत हिला मराठी भाषा दिवसाबद्दल काही शब्द बोलायला आमंत्रित करतो। वैष्णवी। प्रतिष्ठेच्या पोकळ व आकर्षक कल्पनात कुरपटलेल्या आमच्या मनाला अजूनही इंग्रजीचे आकर्षण आहे। मराठी भाषिक चार सुशिक्षित माणसे एकत्र आली तर ती गप्पा मारण्यासाठी इंग्रजीला जवळ करतात। 150 वर्षांची राजकीय गुलामगिरी संपली तरी इंग्रजीची मानसिक गुलामगिरी सोडायला आम्ही तयार होत नाही, कारण आमच्या मायबोलीची थोरवी आजही आम्हाला उमगली नाही, तिचे सामर्थ्य आजही आम्हाला कळले नाही असेच म्हणावे लागेल। मराठी मायबोली विषयी लिहिताना साने गुरुजी म्हणतात, आमच्या मराठीचे भाग्य असे आहे की तिचा पहिला कवी हिमालया एवढा मोठा महाकवी होऊन गेला। त्याच्या काव्य शक्तीला स्पर्श करणारे सामर्थ्य अजून मराठीत निर्माण झालेले नाही। मराठी अशी भाग्यवान की तिला सदैव अनेक सुपुत्रांची सोबत लाभली। नामदेव, एकनाथ, तुकाराम अशा संतांच्या सहवासातून ती पंडित कवींच्या वाग्विलासात रमली आणि नंतर शाहिरांच्या शब्दातून डफ तुंतुण्यांबरोबर नाचू लागली। आधुनिक काळात तर तिच्या वैभवाला आगळाच बहर आला। नव्या वाङ्मय प्रकारांनी ती सजू लागली आणि रसिकांना रमवू लागली। या माझ्या मायबोलीवर अनेकदा अनेक आक्रमणे झाली, पण ती अशी चिवट की तिने ती सारी परतावून लावली। अग्निदिव्य केल्यावर सीतामाई जशी अधिक उजळून निघाली त्याप्रमाणे यावनी आणि इंग्रजी भाषांच्या आक्रमणानंतर मराठी भाषा अधिक तेजस्विनी झाली। संयुक्त महाराष्ट्रासाठी लढा देताना तर तिने आपला नाजूकपणा झटकून देऊन शूर करारी भवानी देवतेचे रूप धारण केले आणि आपली अस्मिता साऱ्या भारताला दाखवून दिली। या माझ्या मायबोलीवर सामर्थ्याविषयी आता कोणालाही संभ्रम नाही। भारत देशाच्या सीमा ओलांडून परदेशातही तिने आपले सामर्थ्य दाखविले आहे। महाराष्ट्र राजभाषा अधिनियम 1964 नुसार महाराष्ट्राची अधिकृत राजभाषा ही मराठी असेल असे घोषित झाले। मराठी भाषा गौरव दिन दरवर्षी 27 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी श्री विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी साजरा करण्यात येतो। कुसुमाग्रज यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिले असून मराठी भाषा ही ज्ञान भाषा होण्यासाठी अथक परिश्रम घेतले आहेत। आपल्या मातृभाषेला गौरव म्हणून व कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा शासन निर्णय दिनांक 21 जानेवारी 2013 रोजी घेण्यात आला। मी एक छोटीशी कविता म्हणू इच्छिते मराठी भाषेवर। मराठी भाषा आमची आहे, मराठी भाषा शान, भजन कीर्तन भारूड ऐकताच हरपून जाते भान, काना मात्रा वेलांट्यांचे मिळाले आहे वाण, साहित्य आणि इतिहासातही आहे खूप मान, अशा मराठी भाषेचा बाळगा थोडा गर्व, मराठी राजभाषा दिन आनंदाने साजरा करूया सर्व। धन्यवाद। या प्रेरणादायी भाषणाबद्दल वैष्णवी मी तुझे आभार मानतो। आजकालच्या जीवनात मराठी भाषा दिन साजरा करून आपली माय मराठी सदांकदा टिकून राहावी यासाठी आपण झटलेच पाहिजे। धन्यवाद वैष्णवी। पुढे आपल्या शिक्षिका कविता सावंत यांनी मराठी दिनानिमित्त एक अल्प कविता रचलेली आहे, मी ती माझ्या स्क्रीनद्वारे आपल्या समोर सादर करतो। नमस्कार,
27 फेब्रुवारी हा दिवस मराठी साहित्याचा मानदंड वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिवस हा दिवस मराठी भाषा म्हणून साजरा केला जातो. याच निमित्ताने आज मी तुमच्या समोर कुसुमाग्रज यांच्याच विशाखा या काव्य संग्रहातील एक कविता सादर करणार आहे, कोलंबसाचे गर्वगीत. त्याची प्रस्तावना केली आहे वि स खांडेकर यांनी. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की वि स खांडेकर यांचं या बाबतीत काय म्हणणं आहे. आजच्या सामाजिक जीवनातल्या अश्रू, असंतोष, चीड, द्वेष इत्यादी साऱ्या गोष्टी कुसुमाग्रजांच्या कवितेत आढळतात. पण या सर्वांचे नुसते चित्रण करून ते थांबत नाहीत, त्यांचे अश्रू दुबळे नाहीत, त्यातून दुर्दम्य आशावादाच्या ठिणग्या उडत आहेत. दूर मनोऱ्यात, कोलंबसाचे गर्वगीत आणि सात या बाह्यतः अत्यंत भिन्न अशा तीन कविता पाहाव्यात म्हणजे परिस्थितीची भीषणता पूर्णपणे जाणवत असूनही कुसुमाग्रज गोंधळून किंवा भांबवून गेलेले नाही त्याची खात्री होईल. मार्ग आमुचा रोधू शक्ती ना धननादारा, घराची ना वितभरकारा, मानवतेचे निशाण मिरवू महासागरात, जिंकुनी खंड खंड सारा या कोलंबसाच्या गीतातल्या त्यांच्या ओळी नवे जग निर्मू पाहणाऱ्या आजच्या मानवालाही मार्गदर्शक आहेत, नाही का? आजच्या समाजरचनेच्या कुजलेल्या अंतरंगाचे भेदक चित्रण करणारा हा कवी प्रचारकच असला पाहिजे अशी अनेकांची स्वाभाविक समजूत होईल. पण कुसुमाग्रजांची प्रतिभा स्वभावतःच प्रचारक नाही, ती कल्पक आहे, निर्माणक, क्रिएटिव्ह आहे. खरा कलावंत प्रचार करत नाही, तो त्याच्या कलाकृतीतून आपोआप होत असतो. या सिद्धांताची हवी तेवढी उदाहरणे या संग्रहात मिळतील. तर आपण काव्य वाचनाकडे वळूया. कोलंबसाचे गर्वगीत. हजार जिव्हा तुझ्या गरजू दे प्रतिध्वनी नेत्या, समुद्रा डळमळू दे तारे, विराट वादळ हेलकावू दे पर्वत पाण्याचे, ढळू दे दिशा कोण सारे, ताम्रसुरा प्राशून मातू दे दैत्य नभा मधले, पडू द्या पाताळी सविता आणि तयांची ही धरणादी अधिराणी, दुभंग धरणीला कराया पाजळू दे पलिता, की स्वर्गातून कोसळलेला सूड समाधान मिळाया प्रमत्त सैतान, जमवनी मेळा वेताळांचा या दर्यावरती, करी हे तांडव थैमान, पदच्युतातव भीषण नर्तन असेच चालू दे, फुटू दे नभ माथ्यावरती आणि तुटू दे अखंड उल्का, वर्षावत अग्नी नाविका ना कुठली भीती. सहकार्यांनो काही खंती जन्मखलाशाचा, झुंजण्या अखंड संग्राम, नक्षत्रापरी असीम नीलामध्ये संचारावे दिशांचे आम्हास धाम. काय सागरी तारू लोटले परताया मागे, असे कहा आपुला बाण, त्याहून घेऊ जळी समाधी सुखे कशासाठी, जपावे पराभूत प्राणा. कोट्यावधी जगात जीवाणू जगती अनमरती, जशी ही गवताची पाती, नाविक आम्ही परंतु फिरतो सात नभाखाली, निर्मितो नवक्षितिजे पुढती. मार्ग आमुचा रोधू शक्ती ना धन ना दारा, घराची ना वितभरकारा, मानवतेचे निशाण मिरवू महासागरात, जिंकुनी खंड खंड सारा. चला उभारा शुभ्र शिडे ती गर्वाने वरती, कथा या खुल्या सागराला, अनंत तुमची ध्येयासक्ती अनंत अनंत अन आशा, किनारा तुला पामराला. अनंत तुमची ध्येयासक्ती अनंत अन आशा, किनारा तुला पामराला. धन्यवाद. धन्यवाद कविता साहेब, उत्कृष्ट लेखन. आता मावळत्या सूर्याबरोबर आपण आपला कार्यक्रम देखील इथे समाप्त करूया. मी तुम्हा सगळ्यांचे येण्यासाठी आभार मानतो व ही भेट इथे संपवतो. जय महाराष्ट्र.